कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। रत्नागिरी शहरालगतच्या शांतीनगर परिसरातील सुपलवाडी येथे आज 26 ऑगस्ट मंगळवारी सकाळी घडलेल्या खळबळजनक घटनेनं परिसर हादरून गेला। या परिसरामध्ये आज पहाटे एक हत्याकांड घडला आणि या हत्याकांडानं संपूर्ण परिसर हादरून गेला। मुलानं आपल्याच आईचा चाकून गळा चिरून खून केला। आईचा निर्गुण खून केल्यानंतर स्वतःचीही हाताची नस कापून स्वतःलाही संपवण्याचा प्रयत्न या मुलानं केला। अनिकेतनं आईच्या गळ्यावर वार केले, ज्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला। रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आईला पाहून अनिकेतनं स्वतःच्या हाताची नस कापून घेतली। मृत्यू झालेल्या महिलेचं नाव पूजा शशिकांत तेली, वय वर्ष 45 असं असून आरोपी मुलगा अनिकेत शशिकांत तेली, वय वर्ष 25, सध्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मुलावर उपचार सुरू आहेत। मंगळवारी सकाळी 6 ते 7 वाजण्याच्या सुमारास शांतीनगर परिसरात ही घटना उघडकीस आली। अनिकेत हा घरात आईसोबत होता। अचानक त्यानं धारदार चाकूनं आपल्या आईच्या गळ्यावर वार करत तिची हत्या केली। त्यानंतर त्यानं स्वतःच्या हाताची नस कापून आत्महत्येचा प्रयत्न केला। रक्तबंबाळ अवस्थेमध्ये अनिकेत घराबाहेर येऊन बसला होता। अनिकेतच्या शेजारीच त्याचे काका राहतात। शेजाऱ्यांनी त्याला पाहताच पोलिसांना कळवलं। पोलीस निरीक्षक विवेक पाटील आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा घटनास्थळी दाखल झाली आणि चौकशीमध्ये अनिकेतनं आईची हत्या केल्याचं स्पष्ट झालं। अनिकेतचे वडील शशिकांत तेली यांनी 6 महिन्यापूर्वी कर्जाला कंटाळून आत्महत्या केली होती। त्यानंतर पूजा आणि अनिकेत हे दोघे शांतीनगरमध्ये राहत होते। कुटुंबावर आलेलं कर्जाचं ओझं आणि त्यातून निर्माण झालेला मानसिक ताणतणाव यामुळेच अनिकेतनं हे टोकाचं पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय। परिसरातील लोकांमध्ये चर्चा आहे की शेअर बाजारातील उलाढालीमधून झालेल्या कर्जामुळे ही घटना घडली असावी असा प्राथमिक निष्कर्ष काढला जातोय। या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस पुढील तपास करतायत। मात्र या घटनेनं रत्नागिरीमध्ये एकच खळबळ उडालेली आहे। या घटनेमुळे रत्नागिरीमध्ये हळहळ व्यक्त होत असून आर्थिक संकट आणि मानसिक तणाव किती मोठ्या दुर्घटनेला कारणीभूत ठरू शकतात याचं पुन्हा एकदा प्रत्यय आलेलं आहे। कोकण कट्टा न्यूज, रत्नागिरी।